सो हॅलो एव्हरीवन, आज मी avocado टोस्ट बनवते. सो सर्वांनी बघा मी कशी बनवते, मी रेसिपी दाखवते. सगळं एकदम इझी आहे, काय एवढं फॅन्सी नाही आहे. ॲक्च्युली जस्ट avocado फॅन्सी आहे, बाकी सगळं तर एकदम सिम्पल आहे. नॉर्मल सँडविचपेक्षा तर खूप सिम्पल आहे. सो तशी काही टेस्ट नसते याला, बट आपण ते टेस्टी बनवणार आहे. सो स्टे ट्यून्ड. आता मी झेप्टोवरून ऑर्डर केलं आहे. 100 रुपयाला एक आलं आहे. कट करू. धुवायची गरज नाही. एकदम पकलेलं आहे. त्यातलं गर काढून घ्यायचं. मी ऑलरेडी बनवलेलं, पण ते कमी पडलं. मला वाटलं कोणाला आवडणार नाही, सगळ्यांना आवडलं म्हणून मी अजून एक ऑर्डर केलं. हेल्दी आहे ना ते. एकदम सगळं काढून घ्यायचं. खूप महाग आहे. असं 200 रुपये होतं. हां, दुकानामध्ये खाली 200 रुपये होतं. आणि बघितलं ऑनलाईन तिथे थोडं कमी प्राईस होती, त्यामुळे तिथून रात्री मागवलं ते 125 रुपये होतं. हां, आता मागवलं ते आता थोडं मला स्वस्त भेटलं 20 रुपयाने. सकाळ झाली ना म्हणून स्वस्त, तेव्हा रात्री होतं ना म्हणून मागवलं ते जरा महाग. आणि चांगलं पण वाटतं मला असं सुपारी सर. एवढी कशी मोठी बी त्याची? काय माहिती, फ्रूट आहे. खायचं असतं ते. मम्मी अशी लहान मुलांसारखी प्रश्न विचारते. बघ ना, मग ते केवढं मोठं आहे ते खायला. एवढं फुकट गेलं ना ते, एवढे पैसे. ते यूज करायला पाहिजे त्याचं काय. हां, कर रेसिपी बघ यूट्यूबवर बघ. काय आहे का रेसिपी? avocado बी. हे असं सँडविच करण्यापेक्षा हे सँडविच घरामध्ये फक्त मी आणि मम्मीच जेवण करतो. दीदी काय करतच नाही. शिवाय तर काहीच नाही करत. ती नुसती खात असते. दीदीचं तयारी करण्यातच वेळ जातो. एक्सरसाइज दीदीची चुगली चालू आहे ते. बाकी तिला करून द्यायचं, मग ती हां ना आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं, हे बोलण्यात शिकवतोय आम्ही मम्मीला कॅमेरा समोर बोलायला. आता ऑफ कॅमेरा बोलते. चालू माहिती आहे मला. आता थोड्या दिवसांनी ती ऑन कॅमेरा पण बोलेल. सगळं काढलंय. शिव टोमॅटो काप ना. आता ह्याचा सगळा गर काढला आहे आतमधला. आता हे आपल्याला मॅश करायचं आहे. लगेच होतं आहे, खूप असं मऊ असतं तर. पण काय काय पार्ट आता कडक आहे याचा, पूर्ण एकदम ते राईप नाही झालं आहे. कांदा टाकला. टोमॅटो आहे तो. टोमॅटो टाकला. आणि कांदा मिक्स करूया. सकाळी लवकर उठवून घातलंय तर मग 9 वाजता. 9 नाही, 9:30. माझ्यासाठी लवकरच होते. एक तर मी रोज 6 वाजता उठते. 1-2 दिवस भेटत मला झोपायला. इकडे ती चालू. आता मसाले टाक त्याच्यामध्ये. पहिला चाट मसाला टाकते, मग काळी मिरी, ब्लॅक पेपर. ते सगळं तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका. मी पण तशीच टाकते. आली मम्मीला भूक लागली तर इकडेच
सारखी येते. म्हणजे घड्याळात बघ ना माझं. मम्मीने खाल्लंय तरी पण तिला भूक लागली. मी तर खाल्लंच नाही, एक कण पण नाही खाल्लं. फक्त चाय असं शक्यच नाही होणार. शूट आहे एक्झाम. लगेच मम्मी ऑफेंड झाली. तुम्ही माझ्या फ्रेंडवर असे चुकीचे ॲलिगेशन्स नाही लावू शकत. स्वतःने स्वतःला हायर केलं माझं लॉयर म्हणून दिली यार. तुझा मी मम्मीच्या हा म्हणजे मम्मीचा. तू बोलू नको, तिथंच बोलते जे पण बोलते. मगाशी टमॅटोला कांदा बोल. तोंड बंद ठेवून थांबतो, चांगलं थांबतो. बघा मी बोलणार नाही, मग ठीक आहे चालेल, तुम्हीच बोला व्हिडिओमध्ये. बोलायला काय येत नाही व्हिडिओमध्ये, मला सांगते चुप बसायला. रेकॉर्ड होतेच. बोलायचं काम तर झालं. मम्मी सगळे येते. मम्मी तू व्लॉग बघतेस का? हा? शिवानी एडिट करतच नाही. शिवानी कशी व्हिडिओ काढायला कशी बसली आहे. मम्मी जरा शांत बस. मम्मी जरा शांत बस. दिदी यार चुप ना. काय पण सांगते मम्मी, खोटं बोलते यार. बघ श्रुतीची बाजू घेत होतीस ना तू. बघ ना, नको जेवला तिला. मगाशी काल काय बोलली ती मगाशी शिव? मी तुम्हाला काय बोललीच नाही काल. चपाती चपाती जाळेच बोलली मी, तुम्हाला बोललीच ना. अरे तुम्ही लोक किती खोटे. चुप, माझा व्हिडिओ चुप. काय वाटतच ना तुला. मी वॉकआउट करेन. प्लीज नो फोटो. अरे किती बोलते. अरे मम्मी तो देतोय. त्या ब्रेडला थोडंसं बटर लावायचं, जास्त नाही. आता ह्याच्यावरती मिक्स लावायचं. परतून टाकायचं. तुमच्याकडे टोस्टर नसेल तर मग तुम्ही पॅनमध्ये पण फक्त हे ब्रेड टोस्ट करून मग नंतर ह्याच्यावरती हे नुसतं लावून खाऊ शकता. बट आम्ही टोस्ट करतोय. हे तर कळतं कुक झाल्यावरती, ते ऑरेंज लाईट येते म्हणजे कुक झालं. रेडी झालंय. नमस्कार मंडळी, कसे असतात सगळे. आज शनिवार सुट्टी असल्यामुळे जरा वेगळा काहीतरी नाश्त्यासाठी ब्रेकफास्टसाठी करू तसं ठरवलं नाही. तर आमची खुशी डाएट अँड न्यूट्रिशन करता म्हणजे आमचा मधला चेडू ते अगदी आज मला काहीतरी वेगळा हेल्दी असा ब्रेकफास्ट करूया. तर हे वेगळ्या प्रकारचा सँडविच बनवलेला आहे बघा. अवाकाडोची रेसिपी बनवून रेसिपी पण दाखवता आता. तर ते अवाकाडोचं सँडविच अगदी हेल्दीसाठी बनवलेला. तर त्याचा आता आपण टेस्ट करूया, कारण ते आज वाटणे कोणा घेणार नाही. जे आंघोळी केलो तो येऊच्या आधी आपण लवकर तुमचा टेस्ट दाखवतोय. हा अप्रतिम सँडविच आणि त्याच्यावर चहा एकदम मस्त बेता. आता झील येतलो आणि माझ्यातला खूप खेचून घेणार. त्या बघा कसं त्याच्या आधी मी लवकर संपूच्या मागे लागते. जे रोज सँडविच आपण बाहेर खातो जे एक वेगळा सँडविच आणि त्याच्यानंतर टोस्ट केलेला प्रकार नक्की अप्रतिम झाला आहे. बघा तुम्ही पण एकदा रेसिपी करून बघा, नक्की तुमका आवडतली.
पटापट संपवायच्या मागे लागली आहे सगळी. शेवटचा तर उचल करत बघायचा एक. पटापट संपवताना. आता दोन. एक राहिलाय तो कोणाच्या नशिबात आहे बघूया. एक थांब एवढं इथे आता दोन. तीन. सो तुम्ही पण ही अवोकाडो टोस्टची रेसिपी नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटते आणि लाईक शेअर अँड सबस्क्राईब फॉर मोर सच व्हिडिओज. बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.